नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। दीनानाथ मधील तो प्रकार असंवेदनशीलच, मुख्यमंत्री पुन्हा बोलले। सुखात त्यांची भांडी घासा, संजय राऊत तिखट बोलले। आणि मेडिकलची बिले भयावह, आमदार सुरेश धस यांनी मांडलं वास्तव। आता पाहूया सविस्तर बातम्या। धर्मदाय रुग्णालयातील वाढत्या तक्रारींबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचं भाष्य केलंय, पाहूया। सर, सगळ्या चॅरिटेबल हॉस्पिटल्सच्या ऑपरेशन्सच्या संदर्भाने तक्रारी प्रचंड येत आहेत। मात्र धर्मदाय आयुक्तांच्या लिमिटेशन्समुळे किंवा त्यांच्या अकार्यक्षमतेमुळे या तक्रारींचा निपटारा होत नाही। मुळामध्ये आता आपण आपल्या कायद्यामध्ये याच अधिवेशनात बदल करून पुन्हा काही अधिकार हे धर्मदाय आयुक्तांना दिलेले आहेत। आपल्या लॉ अँड ज्युडिशरी विभागामार्फत आपण त्याची देखरेख देखील करतो। आपला प्रयत्न आहे की संपूर्ण धर्मदाय व्यवस्था ही ऑनलाईन एका प्लॅटफॉर्मवर यावी, जेणेकरून कुठे आपल्याकडे बेड्स आहेत, किती ते अवेलेबल आहेत, ते दिले जात आहेत की नाही, याचं सगळं मॉनिटरिंग आपल्याला करता यावं। आणि याकरता CM ऑफिसमध्ये जो आपला मुख्यमंत्री आरोग्य कक्ष आहे तोही याच्याशी आम्ही जोडण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांच्यावर एक दबाव राहिला पाहिजे। आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये एक मोठी सुधारणा आम्ही करू शकतो। दीनानाथ रुग्णालयातील तो प्रकार असंवेदनशीलच असल्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय। एक पत्रक आज धनंजय केळकरांनी काढले मंगेशकर हॉस्पिटलच्या वतीने। तुमचा कालचा असंवेदनशील हा शब्द फार लागलाय त्यांना। त्या ट्रस्टीजनी काल मीटिंग घेऊन आता ऍडमिशन्स जे आहेत ते विदाऊट डिपॉझिट होतील असं म्हटलं। दुसरी गोष्ट, ज्या असंवेदनशीलतेचा तुम्ही उल्लेख केलेला होता ती आम्ही पुन्हा तपासून घ्यायचा निर्णय केलाय असं केळकर पत्रात म्हणाले। मुळात एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे स्वर्गीय लता दीदी आणि मंगेशकर कुटुंबियांनी खूप मेहनतीतून उभारलेलं आहे। एक नावाजलेलं हॉस्पिटल आहे। या हॉस्पिटलमध्ये अनेक प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि अनेक प्रकारचे उपचार होतात। त्यामुळे सगळं काही हॉस्पिटलचं चूक आहे असं म्हणण्याचं कारण नाही, पण कालचा प्रकार हा मात्र असंवेदनशीलच होता। जिथे चूक आहे तिथे चूक म्हणावं लागेल, ती चूक सुधारावी लागेल। जर ते सुधारण्याचा प्रयत्न करत असतील तर मला त्याचा आनंद आहे। आपल्या या ज्या समित्या आता नेमलेल्या आहेत, धर्मदाय आयुक्तांच्याकडून नेमलेली समिती आणि आरोग्य विभागाची समिती, काही फाइंडिंग्स आल्यात का समोर? प्राथमिक फाइंडिंग्स आहेत, पण जोपर्यंत आम्ही नेमलेल्या कमिटीचे फाइंडिंग्स येत नाहीत तोपर्यंत त्याच्यावर बोलणं हे अर्धवट। चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्या वादावरती पुन्हा एकदा खैरेंनी भाष्य केलंय, पाहूयात। जे आपले नाहीये त्यांना आणून त्या ठिकाणी जे आपले होते त्यांना बाजूला केलं। तो म्हणे तुमच्या मुलासाठी, माझ्या मुलासाठी मी कधी मागितलं नाही। मी त्या गायकवाडसाठी मागितलं होतं, बाळासाहेब गायकवाडसाठी मागितलं होतं। विनायक राऊत सुद्धा बोलले होते बाळासाहेब गायकवाडला तिकीट दिलं पाहिजे असं म्हटलं, पण यांनी आणून तिकडून आणलं आणि काय घोळ केला, काय ऍडजस्टमेंट केली, ते केलं ते त्यांनी। आणि म्हणून हे तिघही पडले। त्याच्या पहिले यांनी जे आणले त्या जिल्ह्यात एकही आमदार नाही आला, हे त्याचा पाय गुण आहे। त्याच्यानंतर खासदार पण नाही आला। ही कुठली पद्धत आहे? अहो, पक्षाचं काम त्या ठिकाणी करून आपण लोकांच्या हातापाय पडून आपले उमेदवार निवडून आणले पाहिजे, ही भूमिका मांडली पाहिजे। पण लोक आजकाल त्याचे राहिले नाही। कधी भेटला तो, त्यांनी आम्हाला असते काय सांगितलं की मी माझ्या मुलाची लग्न माझ्या घरीपासून लग्न असं तर मी नाही मग ते म्हणजे काय हे का? त्याच्यानंतर अजिबात नाही। उद्धव साहेबांनी ज्यावेळेस आम्हा ठिकाणा बसवलं होतं, आमची सगळ्या संभाजीनगरची टीम आली होती, त्यावेळेस एका पदाधिकाऱ्यांनी म्हणजेच त्रिंबक भाऊ तुपेंनी सांगितलं या दोघांना एकत्र करा। मग त्रिंबक भाऊ साहेबांनी स्पष्ट सांगितलं खैरे साहेबांचं माझ्यावर सोडा आणि यांचं त्यांच्या आईवर सोडा, इतकं सांगितलं। हे पण आम्ही कोण नाही। आणि मग बोललो फक्त नाही आम्ही आता एकत्र राहू। त्याच्यानंतर तो कधीच माझ्याशी बोलला। अंबादास दानवे हे माझे का मला म्हणजे माझा अपमान करतात माहित नाही, माझ्याबद्दल त्यांच्या मनात काय एकदम आहे। अहो, चंद्रकांत खैरेंनी मोठं केलं त्यांना। चंद्रकांत खैरेंनी साहेबांकडे घेऊन गेले, चंद्रकांत खैरेंनी मोठं केलं। आता मोठं केल्यानंतर परत त्या ठिकाणी जर असं बोलत असेल तर परमेश्वर त्यांना ढकलावं। मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे, कडवट।
जितका मी साहेबांच्या बरोबर होतो, साहेबांनी मला इतकं शिकवलं, मला मोठं केलं, मी त्यांना का सोडणार? मी माननीय उद्धवजींना का सोडणार? माननीय उद्धवजी हे माझे नेते आहेत आणि मग त्यांना मी का सोडणार? मी हे कधी पाप करत नाही. भले मला काही मिळो ना मिळो, मी कट्टर शिवसैनिक माननीय बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक राहील आणि मरेपर्यंत राहणार. आमच्या नादाला लागू नका असं म्हणत शिंदे सेना आणि अजित पवार राष्ट्रवादीवरती संजय राऊत यांनी कडवट टीका केली आहे. पाहूया. माहिती पवार साहेबांकडून माहिती घ्यायची वेळ असती तर पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून आपण गेला नसता ना. बघा, हे गोष्ट व्यापारी हे डरपोक आहेत. व्यापार करणं अपराध नाही, पण डरपोक, मला डरपोक लोकांशी बोलायचं. मी त्यांना पार्लमेंटला त्यांच्या सुदैवानं त्यांचा माईक बंद चालू होता आणि आम्ही विरोधी पक्षात असल्यामुळे माझा माईक बंद होता, नाहीतर माझं उत्तर रेकॉर्ड होते आला असं. मी त्याला उत्तर दिलं. आणि भारतीय जनता पक्षाचा IT सेलने जणू काय प्रफुल्ल पटेल हे फार मोठे योद्धे आहेत. हा, सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये जर्मनीत जाऊन युद्ध जिंकून आले आणि मग ते भंडाऱ्यामध्ये उतरले, असं तर जे काय दाखवलं आहे. ओळख तुम्ही आणि तुम्ही शब्द माझ्या कापाल. लोक आहे ते सगळे डरपोक, ते आमच्याशी काय लढतायत? ते म्हणत होते रंग बदलला. अहो, रंग कोणी बदलला? आम्ही आमच्या व्यासपीठावर शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये ठामपणे उभे आहोत. पळून कोण गेलं? पवार साहेबांना सोडून बाप तुमच्या बापाच्या पाठीत खंजीर खुपसला. हो, अरे तरी थांबायला पाहिजे. तुम्ही थांबा, त्यांना उत्तर द्यायचं ते झालेलं. वेळ पडली ते आता माझ्या गाडीमध्ये डिक्कीमध्ये पडले आहेत सगळे. ईडीचं चार्जशीट वाचा आणि माझ्या नादाला लागू नका. शिवसेनेच्या शिवसेनेच्या नादाला लागू नका. त्या गद्दार शिंदे गटाने लागू नये आणि गद्दार राष्ट्रवादीवाल्यांनी लागू नये. तुम्ही सुखातात ना, तिकडे भांडी घासताय ना, त्यांची जुनी भांडी करताय ना, त्यांचे चपला बूट पॉलिश करताय ना, मग करत ना. आमच्या स्वाभिमानाला दिवसण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही स्वाभिमानी आहोत. आम्ही दिल्लीत जाऊन कोणाची बूट चटेगिरी करत नाही. आम्ही सत्तेची भुकेले, सत्तेचे हपापलेले नाही. ठीक आहे, बघू, सत्ता येते, सत्ता द्यायची. बाळासाहेबांचे वाक्य आम्हाला मान्य. कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. बांदा दोडामार्ग भागाला शनिवारी संध्याकाळी सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसानं झोडपून काढलं. यामुळे आंबा तसंच काजू बागायतदारांचं मोठं नुकसान झालंय. पाहूयात. परमे ग्रुप विविध कार्यकारी सहकारी संस्थेची निवडणूक भेडशी हायस्कूल येथे झाली. संस्थेच्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावरती मोठी गर्दी केली होती.
परमे ग्रुप विविध कार्यकारी सहकारी संस्थेची निवडणूक भेडशी हायस्कूल येथे होत असून संस्थेच्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर मोठी गर्दी केली. ही निवडणूक भाजपा विरुद्ध शिवसेना अशा मित्रपक्षात होत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. सध्याच्या आरोग्य व्यवस्थेतील गैरकारभाराबाबत भाजपा आमदार सुरेश धस यांनी भाष्य केलंय. पाहूयात. काल अमित गोरखे साहेब जे आमचेच भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत त्यांनी हा मुद्दा वरती लावून धरला आणि आपण कोणी पाहिलं का नाही मला माहिती नाही, परंतु अमित म्हणजे सभागृहामध्ये मी हा मुद्दा मांडला होता की दवाखान्याची बिलं अमर्याद होत आहेत. गरीब माणसाला म्हणजे आजारी पडावं का नाही इथपर्यंत विचार मनात आणण्यासारखी परिस्थिती आहे. कालचं चित्र पाहिलं तर 10 लाख रुपये भरायचे सांगितले. माझ्याकडे एक उदाहरण 32 लाख रुपये त्याचा खर्च होऊन सुद्धा ते पेशंट डेड झालेलं सुद्धा उदाहरण आहे आणि ते 32 लाख रुपये गरिबाचं आहे. तर याच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलेलं आहे, डिक्लेअर केलेलं आहे, याच्यावर स्वतंत्र समिती नेमू. मला वाटतं पुढच्या 4-5 दिवसामध्ये ती समिती स्थापन होईल आणि जे ज्या लोकांवरती अन्याय झालेले आहेत दवाखान्याच्या बाबतीत, विशेषतः मेडिकलच्या बाबतीमध्ये माझी तक्रार होती की 60 रुपयाची गोळी जर 6000 रुपयाला मिळायला लागली तर मग गरीब माणसाने कसं करायचं. मॅन्युफॅक्चरिंग त्याची प्राईस 60 रुपये आहे. मला आमचेच योगेश सागर म्हणून आमदार आहेत, ते काही 3 का 4 हॉस्पिटल चालवतात. त्यांनी मला खाजगीमध्ये सांगितलं की 60,000 रुपये मॅन्युफॅक्चरिंग डेट असलेलं औषध म्हणजे गोळी शेवट ह्याच्यापर्यंत म्हणजे आमच्या मेडिकलच्या ग्राहकापर्यंत येऊस्तोवर तिची किंमत जर 6,000 रुपये होत असेल आणि मी हा मुद्दा बी मांडला होता की जे हॉस्पिटलचे चालक आहेत त्यांच्या मेहण्याचंच मेडिकल कसं येतं, त्यांच्या पुतण्याचंच मेडिकल कसं येतं आणि काही ठराविक डॉक्टर ठराविक कंपन्यांचेच इंजेक्शन प्रेफर का करतात, या सगळ्या गोष्टीचा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी नेमलेल्या समितीमध्ये उहापोह व्हावा आणि हे जे प्रकार चाललेले आहेत विशेषतः 1.5 लाखाचा पेशंट म्हणजे 1.5 लाखाचा दवाखाना आणि 2.25 लाखाचं बिल, हे मी म्हणत नाही, तुम्ही रोज लोकांमध्ये आहेत, तुम्ही जाऊन चौकशी करा मेडिकलचं बिल किती होतं. हे अतिशय भयावह आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी नेमलेली समिती, या समितीच्या द्वारे याची चिरफाड व्हावी आणि गरीबातल्या गरीब माणसाला कमीत कमी पैशामध्ये, आणि जे मुख्यमंत्री सहायता निधीच्या कक्षाचे फोन जर घेत नसतील तर यांची एवढी मुजोरी केलीच कशी हा प्रश्न आहे. आणि राज्यामध्ये कोट्यवधी रुपये, शेकडो कोटी रुपये, 300-400 कोटी रुपये कदाचित वर्षाला सुद्धा मुख्यमंत्री सहायता निधीचे येतात आणि आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हे कोणाच्या आमदाराची शिफारस खासदाराची शिफारस काही ठेवलेलं नाही. तुम्ही डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जो कोणी पेशंट असेल त्यांनी ऑनलाईन अर्ज करायचा आणि ऑनलाईन अर्जावरती ते पैसे डायरेक्ट पेशंट तिथून म्हणजे बाहेर जायच्या अगोदर म्हणजे सुट्टी व्हायच्या अगोदर DBTद्वारे त्याचं पेमेंट जातं. सध्या सुरू असलेल्या मराठी भाषेसंदर्भातील वादाबाबत राज ठाकरेंनी काही सूचना केल्याचं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय. पाहूयात. आज आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये मराठीच्या संदर्भामध्ये ज्या काही घडामोडी सुरू आहेत त्या संदर्भामध्ये मला आज मराठी भाषेचा मंत्री म्हणून राजसाहेबांनी बोलवलं होतं आणि इथे येताना मी एकनाथ शिंदे साहेबांना सांगून त्यांची परवानगी घेऊन इथं आलो होतो. आणि आता आपण जे बोलले की वारंवार आम्ही भेटतोय, वारंवार भेटणं म्हणजे सोमवारी भेटणं, बुधवारी भेटणं, शुक्रवारी भेटणं, हे 15 दिवसातनं 5-6 वेळा भेटणं, याचा अर्थ वारंवार होतो. मी दुसऱ्यांदा भेटतोय आणि दुसऱ्यांदा भेटतानाही मागच्या वेळी देखील सांगितलं होतं की मराठी विश्व संमेलनाला एका साध्या निमंत्रणावर राजसाहेब उपस्थित होते, त्यांचे आभार मानायला मी आलो होतो. आणि आज मराठी भाषेच्या संदर्भामध्ये ज्या अपेक्षा त्यांच्या आहेत, जे त्यांनी भाषणामध्ये व्यक्त केलेल्या होत्या, त्याची चर्चा करण्यासाठी मला त्यांनी बोलवलं होतं आणि मी त्यांच्याकडे आलो होतो. मनसे प्रमुख राज ठाकरे यांची मंत्री उदय सामंत यांनी भेट घेतली. या भेटीत काय घडलं पाहूयात. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं
संस्था आहेत, ज्या काही बँका असतील, त्या बँकांमध्ये मराठीच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय घेतला जातो किंवा तिथं जे काही गोष्टी घडत आहेत याचा प्रतिबंध कसा करायचा या संदर्भामध्ये राजसाहेबांनी काही सूचना आम्हाला केलेल्या आहेत. या संदर्भात मी स्वतः मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी बोलेन, माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी बोलेन आणि त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येतील यासाठी आपण नक्की प्रयत्न करू. मुद्दा हाच होता की अनेक भाषा या महाराष्ट्रामध्ये बोलल्या जातात. अनेक राज्यातली लोक महाराष्ट्रामध्ये आलेली आहेत. त्यांचा आम्हाला देखील आदर आहे, त्यांना देखील आदर आहे, सगळ्या भाषांचा त्यांना आदर आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या पद्धतीनं मराठी भाषिकांवर काही ठिकाणी अन्याय केला जातोय, दादागिरी केली जाते, त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढला पाहिजे आणि त्याला कायदेशीर वलय असलं पाहिजे असं राजसाहेबांचं मत आहे. आणि त्या संदर्भात त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं होतं. त्यांच्याबरोबर मराठी भाषेसंदर्भात जी काही चर्चा झालेली आहे ती मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घालणार आहे. हे खळकटॅकवर काही चर्चा झाली नाही. चर्चा जी झाली ती आणि वस्तुस्थिती आहे की महाराष्ट्रामध्ये जी व्यक्ती राहते त्याला मराठी आलं पाहिजे, मराठीचा त्यांनी सन्मान केला पाहिजे. बाकीच्या भाषांबद्दल नक्कीच आदर आहे, त्याचा कुठेही अनादर आम्ही केलेला नाही आणि कोणी करत नाही. जे बाकीचे लोक महाराष्ट्रामध्ये राहतात, परराज्यातील राहतात, त्याचा त्यांना देखील आपण सन्मान देतो. पण माझ्या भाषेचा सन्मान हा कायमस्वरूपी टिकला पाहिजे, हीच भूमिका माननीय राजसाहेबांची आणि तीच भूमिका शासनाची. औद्योगिक क्षेत्रामध्ये मराठी भाषेचं धोरण आणू हे तुम्ही काल म्हणाला होतात, त्या संदर्भात काही चर्चा झाली का? नाही, औद्योगिक क्षेत्रामध्ये मराठी भाषेचं धोरण आणू असं मी कुठेही स्टेटमेंट दिलेलं नाही. मी असं सांगितलं की औद्योगिक क्षेत्रामध्ये देखील मराठीचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे. कारण ज्यावेळी आता जापनीज कंपनी आहे, इंटरनॅशनल लेवलची कंपनी आता ऑरिकमध्ये काम करते, तर मी त्या जपानच्या माणसाला असं कसं सांगू शकतो की तू जी FDI इथं आणलेली आहेस किंवा परकीय गुंतवणूक आणलेली आहेस ती मराठीचा सन्मान असला पाहिजे माझा, तर त्यांना देखील आग्रह राहील की त्यांनी मराठी शिकलं पाहिजे. पण अशा गोष्टीवर सक्ती करणं योग्य नाही. महाराष्ट्रामध्ये ज्या बँका आहेत ज्यांचा डायलॉग कायमस्वरूपी सर्वसामान्य मराठी माणसाशी होत असतो, ज्या काही संस्था आहेत ज्यांचा डायलॉग कायम सर्वसामान्य मराठी माणसाचे होत असतो, जे व्यवहार आहेत ते मराठीमध्ये झाले पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. आणि याच्यासाठी मी पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये पोलीस विभाग आणि जिल्हाधिकारी महाराष्ट्रातले यांची एक बैठक देखील घेणार आहे. कारण मराठी भाषेच्या संवर्धनासाठी एक समिती गठीत केलेली आहे, त्याचे अध्यक्ष जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत आणि त्या समितीचे सदस्य हे पोलीस अधीक्षक आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या समित्यांची बैठक घेऊन मराठीच्या बाबतीमध्ये जर कोण उलटं सुलटं करत असेल तर त्यांच्यावर काय कारवाई करायची ही भूमिका त्या बैठकीमध्ये आम्ही घेऊ. मारामारीचे प्रसंग झाले आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी काल प्रतिक्रिया दिली की कायदा हातात घेतला तर कायदेशीर देखील कारवाई केली जाईल अशा पद्धतीचं. एकीकडे ज्या बँकांमध्ये जाऊन म्हणजे जे कर्मचारी आहेत निवेदनं देतात, बँकेतले कर्मचारी जे आहेत ते धास्तावलेले आहेत, त्यामुळे सुरक्षा पुरवावी अशा पद्धतीचं पत्र देखील. मला आपल्या माध्यमातून एक सांगायचं आहे की घाबरण्याचं काहीच कारण नाही. शेवटी बँका देखील आपल्याला आवश्यक आहेत, ज्या परराज्यातल्या असतील, इव्हन परदेशातल्या काही बँका आहेत त्या देखील आपल्याला आवश्यक आहेत. मुद्दा आहे मराठी बोलण्याचा आणि मराठी भाषेवर अन्याय न करण्याचा. आणि मराठी भाषिक जर बोलत असेल तर त्याचं खच्चीकरण करणे हा जो काही ठिकाणी प्रकार घडला त्या संदर्भातले हे विषय आहेत. त्याच्यामुळे बँकांच्या अधिकाऱ्यांनी घाबरावं किंवा घाबरून काही काम करावं अशा मताचे आम्ही नाहीत. आम्ही चांगल्या गोष्टीमध्ये बँकांच्या सगळ्या अधिकाऱ्यांसोबत शासन म्हणून नक्की आहोत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी एक वक्तव्य केले, ते म्हणजे 5-10 वर्ष तुम्ही कर्जमाफीसाठी थांबता आणि कर्जमाफी मिळाल्यानंतर लग्न आणि शाखा. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. दीनानाथ मधील तो प्रकार असंवेदनशीलच, मुख्यमंत्री पुन्हा बोलले. सुखात त्यांची भांडी घासा, संजय राऊत तिखट बोलले. आणि मेडिकलची बिले भयावह, आमदार सुरेश धस यांनी मांडलं वास्तव. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.